नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आणि आज पण आम्ही खाडीवर आलो आहोत. काल मस्तपैकी कुर्ल्या पकडून दिल्या. हा अनिकेत वाडेकर कुर्ल्या पकडण्यात एक्सपर्ट आहे. काल बऱ्याच कुर्ल्या आम्ही पकडून दिल्या. तर आज पुन्हा एकदा आम्ही आलो आहे. आज बघूया काय भेटत आहेत काय. तर चला मग बघू किती भेटत आहेत त्या. मासो बघ, हे बघ अनिकेत गेलं बरं. ते अजून काही कुर्ल्या काय दिसायचं नाव नाही. आज काही कुर्ल्या हरवल्यात वाटतं. का आमच्या आधी कोण येऊन गेलेत काय माहीत नाही. बागला नाही आणलेला. हो, बागला आणायला पाहिजे होता. मासं पण पकडलं असतो आज. काल मासं नाही म्हणून बागला नाही आणलं. तर मित्रांनो, हे बघा सुरुवात झालेली आहे कुर्ले भेटायला. हे बघा 2 आहे तिथे. ही एक किती आहे टाकू. हां टाक. आणि ही बघा इथे एक आहे मोठी. ह्याला एकच डेंगा आहे. हे बघा नाही आली. बघ झिरत आहे काय नाही एकच आहे. हातानेच पकड. ते माझ्याकडे दिलं. दाखवतो. भेटली. आणि जिल्ह्यातली आहे काय बघ. हाय जिल्ह्यातली पण आहे. हे पड पड पड. हां चल राहू दे. पाठवर 2 कुर्ल्या भेटल्या, त्या पण मोठ्या. सुरुवात तर झाल्या मस्तपैकी कालच्या सारखीच. तर बघूया पुढे काय भेटत आहेत काय अजून. काल तर आम्ही खूपच नेला. काल पण आम्ही दोघेच होतो. खालच्या बघून माशी फिरलो काय पण नाही. चावलीच की फिरली. एका डेंगल ना ती. एखादी मिळवली ना पावसाच फिरली. थोडी छोटी आहे नीट. छोटी आहे. मध्ये त्यातल्या 2 आहेत ना. 3 झाले. बरोबर. कशाला बघतोय रे. कुर्ल्या भेटत नाहीत आपल्याला. थांब हा बघतो भेटतो का. कसं पकडू. राहून दे सोड नको. भेटते का बघ. पोटिया का चुका आहे ना शेतू काय ना. नाही हाय तांबूस आहे. तांबूस आहे. हाय हाताला चौकास हात कापून. बिना झाल्याचा मासा पकडला आहे. तांबूसा नाव येतं. तांबूसा. तेच ना टाकू. कुठले चावतील. टाकतो मी. कुर्ली त्याचा कुचाच नाही ठेवला. सर्व खाऊन टाकतील. पाणी सुकताय की भरताय. पाणी सुकताय आणि भरताय तुला. हो ते मगाशी जरा भरतंय जरा सुकतंय. मगाशी वरती येत होता. हे कुर्ली डेंग तो सोडला नाही काय माहिती. अरे होय. एका एक डेंगू हाय. जा ना आतमध्ये. हा गेली. काढून घ्याय का कुर्ल्या.
काढून घेऊया. हम्म, काय होतं दगड काढूया. ही घेत आहे घेतोच. कालच्यासारखे आहेत म्हणजे आज पण कुर्ले वरती लागलाय. हा हाताने भिल्यानं पकडायचं. अगदी सोप्या पद्धती, चॅलेंज. जास्त कष्ट नाही, कुर्ली चावूच शकत नाही. तर डायरेक्ट गेम. इथं काढून घ्या. इथं काढून घेऊया. हे हो पाणी किती सुकलं. हो. एवढं होतं. पाणी सुट्टी लेट आहे वाटतं. ते मगाशी भरती चालू होती वाटतं. चंद्र डुबतीची भरती ना, चंद्र दिसत नाही काही. इथे कुर्ले भेटले तर काढून घेतो आहे बघा. मासे बघा इकडे उड्या मारतात, आवाज येतो ना. इकडे बोटीवाले मासे पकडतात. इथे एक बोट आहे, ते तिकडे पुढे एक आहे, ते तिकडे ग्रीन लाईट पेटते तिथे एक आहे, इथे रेड लाईट पेटते तिथे एक आहे, हे खाली ब्लू लाईट आहे. हे सर्व मासे पकडतात रात्रीचेच, जाळे लावलेलं असेल त्यांनी. आणि आम्ही इकडे चिंबोऱ्या पकडतोय रात्रीच्याच. कालसारख्या मस्तपैकी भेटल्या आहेत. कोकणातील असं एक सुख आहे ना हे. बारक्या कुर्ल्याला खतरनाक चावतात पण खतरनाक. मोठ्या कुर्ल्या चावलेली परवडेल एक वेळेस. बारकी कुर्ली नाही. एक अजून एक आहे ना. अजून एक आहे. किती आता 4 भेटले ना. ही मादी आहे, शिरलेली आहे. मादी आहे. मादी आहे. ठीक आहे. डेंगर राहून द्यायचे. मला डेंगू काय अडकत राहील. डेंगे काढून ठेव. एकच आहे मोठं, दोन आहे ती. तो तिकडे आहे का तो बघ. नको तो बारका मला सोडचे. चल पुढे जाऊया. तो बघ, तो मोठा आहे. मोठं काय घे. कुठले एका डेंग्यावलेच आहे. काल 2-2 डेंग्यावले पडते आणि आज एका डेंग्यावले चालवला नाही काय आहे. वर नव्हतेच मी खाली नाही. आणि असली तर चल वरनच आहे. खाल्ली नाही येतेस. ये वरने. इकडे आपल्याला कुर्ल्या भेटल्या पाहिजे. हो पाणी ताण पण मस्त आहे ना. चिखलच भेटले पाहिजे कुर्ले. थांब इकडे पण बघूया. त्या तिकडे मासेवाले झाल्या का, बॅटरी कशा मारताय. ही बघ.
काय रे आज एका डेंगावलेच आहेत. हे पण एका डेंगा. राहणार बिल हाय ना पटकन हात मार. पाखरू बघ कुठनं उडाला. मस्त. अरे पाखरू उडाला इथनं कानाच्या इथनं माझ्या. इथं बसला होता झाडावर. माझ्याकडे गाडी करल्यांचा ताण हो चौकशी. हम्म? मी बारकी आहे ते राहत होते. कोण आहे म्हणजे तू हे साईडले. छोड़ दिया छोड़ दिया तेरे पास बॉयर होता ना. ना तांबूसच होता. ह्याच्यात पूर्ण असं तर हाताने पकडायला लागणार. जायला लागणारच ना. मग वरती पण बघूया. मोठी आहे ना. नीट हा. पकडू काय हां हाताने पकडू. हां जागा देते माझ्याकडं. एकच इकडे बघतो. सोबती नाही कोण. पुढे चालला. हे बघ हे बघ झाडात बघ. बारकी आहे पण घे पण. दिसली. आले. हे बी दिसली. काय करते. पकडत होती ह्याच्यात काही राहील टाइमपास करत राहील तुला. एकच दिन जायचं रे. दोन आहेत. इकडून आहे ना खाली. पाणी खाली गेलं ना. जाऊ दे चरी आहे वरतीच आहे. ही काय करते. हात मारते. नको बारकी बारकी बघू बारकी आहे. ही बघ मगाशी घेतलं होतं उडी. मग घे हात मार पटकन. हात कशाला आपण जिल्ह्यात ना पकडायचं ना. चल काढून घ्यायचे. हे पाणी हे इकडे बघ जरा इकडे हाय पाणी. चल एवढं बघूच. कनेरीवर
बघू फेर मारून येऊया. ह्या बघ बाहेर बघ एवढा आहे गेला खाली गेला. हो थांबलं केवढा होता बघितलं. ह्या बोयर आहेत रे. चढली तू वर नाही खाली उतरली. ते काय ह्या बघ. गेले नाहीत ना. आहेत सर्व आहेत. पडेल परत उचलाय लागेल. परत कुर्ला दुसरं चावतील. एकच डेंगू आहे. बाबाची छोटी कुर्ली कुठलीच ना पूर्ण. हो इकडच्या कुठली डेंगू जाऊल. उलटी पडली. जाऊ का. इकडे निघाले हे घे आधी. मस्तच कुर्ले. बारके कुर्ले खायचं चांगले. कुरकुरीत. आणि त्यानं चव पण चांगली. दोन्ही कुर्ले डेंगू आहे. बारके चावले तर काय ग्लोव्हजला. मोठ्यांना काय पोकळ असतात कुर्ले आता मोठे. थंडीचे दिवस ना. थंडीतनं कुर्ल्या पण नाही येत. थंड पाणी होतं ना. कोण आहे. मास बॉयरच चिवड्या मग. मोठे मोठे डेंगू तेवढंच आहे. डेंगू काय फक्त आता निकेत. अजिबात हलू नको. तशीच मारून ठेव. केवढी आहे बघ. जिले टाकू ना. तुझ्यावर आहे. हाताने नाही हाताने येईल ती धावल ती बघ फक्त तुला. जिरा माझ्याकडे देतो मग. पकडतो बस पकडतो. काय केली पकडली की सोडली. पकडलंस काय वाटते तुम्हाला. केवढी आहे बघा कुर्ली. ये देखो कपड्याने चिंबोरी बघा चिंबोरी. काय अडकलं हातात. काठी आहे पाळ आहे. देखो सोडणार नाही. डेंगू दाखव. मादी की नर आहे. नर आहे. नाही रे तेव्हा तर मोठा आहे. डेंग सेम आहेत ना. पुढे काय बारकी आहे पण ते. टाकशील ना. दाखवू बघतो अजून. नर आहे म्हटल्यावर मादी असली तर असली. नाही चल पुढे जाऊया आता. हे घेते ना. झिल्यानं नाही पकडता येत ना. जिला अडकत नाही ना.
उडी मारणार. पूर्ण आलं ना. नीट टाक. चिकन चिकन आहे कळवण होतं. चिकन नाही ना भेटणार हातात. दगड तसं भेटला असता. हे कालवण मोठा आहे. जिलट टाक पाहिजे त्याच्यात. त्यातनं जाईल ते. नाही जाणार. नाही झिला फाटलेला आहे. टाक लवकर. आणि तसंच दाब तिथं. हा बाबा हा वरती आलाय. तसंच वरती काढ. भेटला हातात आहे. केवढा आहे बाबा. उडी मारेल. काट लागतील. टाकतो पण टाक तो उडल. आवाज आहे का?